आणि आता एक महत्वाची बातमी, राज्यातून पंढरपुरात विठ्ठल दर्शनासाठी भाविकांकडून पैसे घेतल्याचं उघड झालं. दर्शनाला सोडत असताना चौकशी केली तेव्हा हा सगळा प्रकार उघडकीला आला. विठ्ठल दर्शनासाठी एका एजंटनं भाविकाकडून 2000 रुपये घेतलेत. एजंटची चौकशी करून गुन्हा दाखल केला जातोय. विठ्ठल दर्शनासाठी भाविकांकडून पैसे घेत असल्याचं समोर आलंय. हैदराबादमधून आलेल्या 3 भाविकांना एजंट शांतनू उत्पात सागर बडवे यांनी प्रत्येकी 2000 रुपयांची मागणी करून विठ्ठल दर्शनाला सोडण्याचा प्रयत्न केला. या एजंटची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मंदिर समिती याबाबत काय भूमिका घेते याकडे मात्र लक्ष लागलंय. छत्रपतींचा विचार म्हणजे